कधी कधी चांगले बनणे पण मृत्यूला निमंत्रण देणे असेच असते. पण मी असे का बोलतोय हे तुम्हाला कथा ऐकल्यानंतर समजेल. पण त्याआधी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. ID आहे tejas.story. अस्मिता आणि सुरेश दोघंही नवरा बायको. आपल्याच एका मित्राच्या लग्नानंतर रात्रीचे 11:15 ते 12च्या दरम्यान ते नाशिकवरनं निघाले होते. त्यांना मुंबईलाच यायचे होते. पण अशा वातावरणामध्ये देखील अस्मिताला घाम फुटला होता. सहजपणे अस्मिताने आपला मोबाईल काढला आणि नेटवर्क बघितले तर नेटवर्क हे नव्हतेच. या घडीला फोन लावायचे तरी कोणाला, असा प्रश्न अस्मिताला पडला. पण आत्ता त्यांच्यावर जे होणार होते, ज्याची मनात सर्वांनाच भीती असते की जर आत्ता या क्षणी असं झालं तर. यांची गाडी बऱ्याचपैकी त्या गतीने चालत होती. पण अचानकपणे त्याच वेळेला त्यांच्या गाडीचा टायर पंक्चर झाल्याचा आवाज आला आणि बस एवढंच पुरेसं होतं. अस्मिता जोरजोरात सुरेशला ओरडू लागली. सुरेशनेही ती परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या आधी तिला सांभाळून घेतले. सुरेशने गाडी थांबवली. अस्मिताचा विरोध होताच, पण पर्याय नव्हता. गाडीमधनं आता खाली उतरायलाच लागणार होते. सुरेश हा मनात मोठं धीर घेऊन गाडीच्या खाली उतरला आणि त्यांनी टायरकडे बघितले. त्याचा चेहरा आश्चर्याने हा अस्मिताकडे तो पाहू लागला, कारण की त्यांनी पाहिले की गाडीमधला कोणताच टायर हा पंक्चर झालाच नव्हता. मग हे होतं तरी नक्की काय, असा प्रश्न दोघांना पडला. त्या क्षणी सुरेश हा पुन्हा एकदा आपल्या गाडीमध्ये आला आणि गाडी चालवू लागला. पण तो भयभीत रस्ता काही समजत आणि संपत नव्हताच. पुन्हा एकदा तसेच मोठे मोठे झाडं हे त्यांना दिसत होते. काळींच्या फांद्या तर असे वाटत होते की जणू कोणत्याही क्षणी गाडीच्या आत येऊन दोघांचा गळा आवरतील. पण आता हळूहळू करून गाडी ही गरम होत अशी वाटत लागली होती आणि त्याच क्षणी त्यांची गाडी तिकडेच बंद पडली. आणि पुन्हा एकदा अस्मिता ही जोरजोराने सुरेशच्या नावाने ओरडू लागली. तुला बोलली होते ना, नको इथून घेऊ, माहिती ना कसा त्रास होतो वगैरे वगैरे. सुरेशची मजबुरी होती, तोही सगळं ऐकून घेत होता. त्याने तिला धीर दिला आणि बोलला, चिंता करू नको, मी आत्ताच गाडीत नक्की काय झालंय बघतो. आणि सुरेश गाडीच्या खाली पुन्हा एकदा उतरला. तसं तर त्याला ही काही माहीतच नव्हते, पण त्याने ही गाडीचा बोनेट उघडून सगळं काही चेक केले आणि हळूहळू करून मोबाईलवर काही माहिती घेऊ लागला. पण दुर्दैवाने तिथेही नेट चालच नव्हता. तिथे सिग्नल नसल्यामुळे नेट हा नव्हताच. त्याला फार चिंता वाटू लागली होती. आता करायचं तरी काय, हा प्रश्न त्याला पडला होता. त्यांनी ठरवले की ती रात्र तिथेच काढायची. हळूहळू करून सुरेश अस्मिताजवळ येऊ लागला. झालेला सगळा प्रकार सांगितला. अस्मिता चिडली, पण त्याच क्षणी सुरेशच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. सुरेशने मागे पाहिले आणि मागे पाहताच त्यांनी पाहिले की जणू एक 60 ते 70 वर्षाचा एक आजोबा तिकडे होता. त्यांनी सफेद कलरचे कपडेच घातले होते, जसे गावी पोशाख घालतातच. पण एक विशेष, त्यांनी आपले तोंड हे टॉवेलने झाकले होते. फक्त डोके आणि डोळे एवढंच काही दिसत होते. त्यातच सुरेशने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि बोलला, बाबा तुम्ही आता कुठे जाऊ नका, आमच्याबरच थांबा, आम्ही तुम्हाला उद्या सोडू. पण त्या आजोबांनी सांगितले
काळजी नसावी, जा तू आतमध्ये बस, मी गाडी चालू करतो. तितक्यातच सुरेश जोर जोरात हसू लागला आणि सुरेश बोलला, अहो बाबा, तुम्हाला आणि गाडी चालू करता येईल असं शक्यच नाहीये. अस्मिताही हसू लागली आणि तो आजोबा हा एका नजरेने सांगू लागला, चिंता नसावी, तुम्ही गाडीत बसावे. पण सुरेशला हे मान्य नव्हते. पण शेवटी सुरेशने हे मान्य केले. पण तो म्हातारा बोलला की जर काय असे झाले तर मात्र तुझ्या खिशात असलेली ती तंबाखूची पुडी ही मला द्यायची. पण हे ऐकताच सुरेशला आश्चर्यचकित झाले, कारण की सुरेशने ती खिशात तर ठेवली होती, पण ती बरीच आतमध्ये होती. ती सहजपणे कोणाला दिसणं शक्य नव्हते. सुरेशने प्रश्न केला की तुम्हाला हे कसे कळले? पण त्या म्हाताऱ्याने सांगितले की काही उत्तर हे सहजपणे आपल्याला समजतात. आणि बघता बघता त्या म्हाताऱ्याने सांगितले की तुम्ही आतमध्येच बसा, मी गाडीला धक्का देतो. हे ऐकून पुन्हा एकदा सुरेश हसू लागला. तो तर स्पष्ट बोलत होता की हे शक्यच नाहीये. पण त्या म्हाताऱ्याने यांचे एक ऐकले नाही आणि सुरेश गाडीत बसला. सुरेश आणि अस्मिता तसेच गाडीतल्या गाडीत हसत होते. पण जणू 10 माणसाची ताकद त्या म्हाताऱ्याच्या अंगात आली होती. त्याने गाडीला तसाच धक्का मारला आणि गाडी ही सुरू झाली. हा आश्चर्याचा धक्का सुरेश आणि अस्मिताला पुरेसा होता. सुरेश आणि अस्मिताने गाडी चालू होताच तिथे थांबवली आणि गाडीतून खाली उतरले तर पाहिले की तो आजोबा तसाच उभा होता. आणि ठरल्याप्रमाणे सुरेश बोलू लागला, तुम्हाला कसं काय जमलं हे? पण त्याने काहीच बोलले नाही आणि त्याने आपला एक हात पुढे घेतला आणि सांगितले, माझी तंबाखू दे. पण सुरेश हा आता माघार घेऊ लागला होता. पण अस्मिताच्या सांगण्यावरून त्याने त्याची ती तंबाखू दिली आणि गाडीमध्ये बसला. त्याने शेवटी त्याच्याकडे पाहिले देखील नाही आणि गाडी चालू होऊन तो तसाच निघून गेला. आणि अस्मिता आणि सुरेश मनातल्या मनात खूप खुश होते. आणि सुरेश बोलला, बघ ना काय बावट म्हातार आहे, एवढ्याशा गोष्टीसाठी तंबाखू कोण मागतं का? आणि अस्मिताही बोलली की जाऊ दे, आपली गाडी चालू झाली बस झाले. आणि ते घननाट जंगल हे संपण्याचा काही विषयच नव्हता. पण त्याच क्षणी गाडी ही चालू असताना सुरेशला तोच म्हातारा पुन्हा दिसला. सुरेशने गाडी थांबवण्याच्या ऐवजी त्याच्याच बाजूनी तिची ती गाडी नेली. आणि अस्मिता बोलू लागली, हा इथे कसं काय? आपण तर याला खूप मागे सोडला होता. पण बघता बघता त्याच गाडीच्या मागे तो म्हातारा पुन्हा पुन्हा दिसू लागला. आणि आता तर तो त्याचा एक हात पुढे करू लागला. सुरेशने शेवटी गाडी थांबवलीच आणि तो बोलला की साहेब, तुम्ही मला तंबाखू नाही दिली, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. इतर नुसती पुडी आहे, मला तंबाखू द्या. हे ऐकताच सुरेश हा जोरजोराने आपली गाडी पुन्हा एकदा पळवू लागला. पण तो म्हातारा तसाच त्यांच्याकडे पाहत त्याच जागेवर थांबला. सुरेशला काहीच समजत नव्हते की काय करावे. सुरेशला तरी संशय आलाच होता की आपण कुठल्या चुकीच्या ठिकाणी तर नाही आलो ना. पण सहजपणे सुरेशची नजर ही त्याच्या बॅक मिरर मध्ये गेली आणि सुरेशने पाहिले की तो म्हातारा, त्याच्या चेहऱ्यावरचे ते टॉवेल हे निघाले होते. त्याच्या चेहऱ्याखाली पूर्णपणे जळलेले अवशेष असे वाटत होते. तोंडातून रक्त हे येत होते आणि मुख्य म्हणजे त्याचे ते तोंड हे अर्धे पडीक वाटत होते. त्या क्षणी तो म्हातारा जोरजोरातून मागून बडबडू लागला, तंबाखू दे, माझी तंबाखू दे. आणि अस्मिता बोलू लागली, तू असं का केलंस? तंबाखू दे त्याची.
पण सुरेश पुढे जे बोलणार होता त्याचा अस्मिताने विचारही केला नसेल. सुरेश बोलला की तंबाखू नाहीये माझ्याकडे, मी खोटंच बोललो त्याला. आणि अशा अवस्थेत तो म्हाताऱ्यांच्या गाडीच्या मागे मागे धावू लागला. यांना काय करायचे ते समजत नव्हते. हळूहळू करून त्यांनी एक झेप घेतली आणि चक्क गाडीच्याच वरती आला. तो म्हातारा क्रूर अवस्थेत गाडीला जोरजोरात मारू लागला होता. पण आता अस्मिता हिला आठवले की या क्षणी फक्त एकच गोष्ट होऊ शकते. अस्मिता जोरजोराने देवाचे नाव घेऊ लागली. त्यांची ती गाडी तशीच चालू होती आणि बघता बघता अस्मिताने सांगितले की आता एकच पर्याय आहे. सुरेशच्या कानात काहीतरी बडबडले आणि अस्मिता आणि सुरेशने गाडी जोरात घेतली. जणू त्या खड्ड्याच्या रस्त्यामध्ये देखील गाडी 70-80 एवढ्या गतीने चालू होती. वरतून तो म्हातारा गाडीला तसाच मारत होता. जणू गाडीचं ते छप्पर आता निघणारच होते. आणि त्यांनी त्याचे ते हात मोठे केले होते. त्यात मोठा नख कोणत्याही व्यक्तीला सहजपणे चिरेल असे त्यांचे ते नख होते. त्या क्रूर आवाजामध्ये तो पुन्हा एकदा बोलला, तंबाखू दे माझी, नाहीतर तुला मारून टाकेन. आणि हळूहळू करून तो त्याचा हात हा खाली घेऊ लागला, सुरेशच्या गळ्याजवळ घेऊ लागला. पण त्या क्षणी अस्मिता बोलली, सुरेश आत्ता. आणि सुरेशनी 100च्या त्याच गतीमध्ये त्याची ती गाडी थांबवली आणि तो म्हातारा व्यक्ती तसाच गाडीच्या पुढे येऊन पडला. क्षणाचाही विलंब न करता सुरेशनी गाडी पुन्हा एकदा तशीच घेतली आणि अस्मिताने देवाचे नाव घेणे चालू केले. तो क्रूर म्हातारा तसाच यांच्या मागे धावू लागला होता. पण हळूहळू करून तो मागे सुटू लागला होता. आणि एक क्षण असा आला की जेव्हा तो एका रस्त्याच्या पुढे येत नव्हता. असे वाटत होते की त्याची ती सीमारेषा संपली होती. तो तिथून पुढे येणार नव्हता. बॅक मिरर मधून पाहताच स्पष्ट दिसत होते की त्याचे ते क्रूर रूप. तो त्या रूपाने यांच्याकडे पाहत होता. जणू कधी चुकून जरी आता यापुढे तिथे गेले तर तो यांना जिवंत सोडणार नव्हता. अस्मिता आणि सुरेश फार घाबरले होते. ते त्या क्षणी तिथून निघाले आणि बघता बघता त्यांना हायवे लागला. देवाची कृपा भावार मानले आणि हळूहळू करून एका ढाब्याजवळ आले. ढाबा तर खालीच होता. त्या क्षणी त्यांनी जाऊन तिकडचे दार ठोठवले आणि ढाब्याच्या मालकाला बोलवले. झालेला सगळा प्रकार सांगितला. त्यांनी या दोघांना पाणी दिले आणि सांगितले की आज बसून साधारण 20-1 वर्ष आधी इकडे एक म्हातारा होता आणि विशेष म्हणजे तोही एक मेकॅनिकच होता. त्याला असेच एकदा कोणीतरी या गावात त्या रस्त्यावर बोलवले. त्याच्याकडनं खूप काम करून घेतले. त्याला तंबाखूची आवड होती. तंबाखू देतो असे सांगितले आणि ठरल्याप्रमाणे काम झाले देखील गाडीचे. पण तंबाखू मागताच त्या क्रूर व्यक्तीने त्याला तिथेच जीवे मारले. त्याचे ते तोंड हे दगडाने ठेचले आणि त्या दिवसापासून त्याची ती आत्मा तिथेच फटकते. जो कोणी तिथून जाईल त्याची गाडी बंद पडतेच आणि नंतर एकतर तो त्याचा जीव तरी घेतो आणि तंबाखू दिल्यावर जीव तरी सोडतो. हे ऐकताच दोघंही रडू लागले आणि तिथून गेली. यापुढे तू तिथून कधीच येणार नाही. तुम्हाला आवडेल का तिथून जायला? मला नक्की सांगा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे तेजस.स्टोरी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.